कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। गोवा राज्याची सगळी सीमा 1 सप्टेंबरच्यान सुरू। गोवा मुख्यमंत्री प्रमोद सावंत। इंटरनेट समस्या लागून कारवारचे लोक त्रासात। गांजा सप्लाय करच्या युवकाक अटक। रस्त्यार घडचे गायी लागून सार्वजनिक लोकांक त्रास। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 106 लोक कोरोना पॉझिटिव्ह। आता सविस्तर खबरो। गोवा राज्याची सगळी सीमा फाल मंगळार 1 सप्टेंबरच्यान सुरू जातली। आता कर्नाटकातल्या लोकांक गोवा वचप शक्य जातले। आमगेले कितलेशे लोक जे गोंयांत अडकून पडिले तेमी आता आपापल्या घराक वचू शकतले, अशी माहिती गोवा मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेमी दिला। आजपर्यंत गोवा भितर जाल्यार कोविड टेस्ट करच्याक 2000 रुपये दिवचे पडटाले, तेजेन कारवारच्या लोकांक भरपूर त्रास जातालो। या प्रकरणा लागून खासदार रुपाली नाईक हेमी गोवाचे मुख्यमंत्री प्रमोद सावंताकडे उलयल्ले। त्यांना गोवाचे मुख्यमंत्रीन 1 सप्टेंबराक गोवा मुक्त करचे आश्वासन दिले। वाटाळ पक्षान बीन विरोध करून 1 सप्टेंबर म्हणल्यार मुदत दिली आणि आता गोवा मुख्यमंत्री प्रमोद सावंत हेमी घोषणा केला की 1 सप्टेंबरच्यान गोवाची सगळी सीमा मुक्त जातली। इंटरनेट समस्या लागून कारवारचे लोक भरपूर त्रासात असतात। लॉकडाऊन झाल्यानंतर कारवारात विविध स्पर्धा ऑनलाईन जाती असतात। जाल्यार इंटरनेट समस्या लागून त्रास जाती आसा। नृत्य, गाणी, योग, भजन, मॉडेलिंग अशी विविध स्पर्धा जिल्ह्या भितर जाती असतात। त्याची व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम आणि इतर सोशल मीडियाचेर अपलोड करतात। आज कारवारा भितर इंटरनेट स्पीड नाशिल कारणान लाईव्ह प्रोग्राम करच्याक भरपूर त्रासाची गोष्ट जावन पडला। यूट्यूब सारख्या नेटवर्किंग सायटाचेर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी कमीत कमी 2 MBPS वेगाची गरज उरता। जाल्यार आज कारवार शहराच्या काही भागात केबी लोकांक व्हिडिओ अपलोड जाती आसा, तेजेन समा वेळार व्हिडिओ अपलोड जावंक शकना। ऑनलाईन स्पर्धा आता खूप लोकप्रिय जावू लागला। स्पर्धेत भाग घेवच्या खूप स्पर्धक फुडें येवू लागलात। जाल्यार इंटरनेट समस्या लागून तांकां फाटी येवची पडटा। ग्रामीण भागातले स्पर्धक बीन भाग घेवच्या खूप मुखार येवू लागलात। जाल्यार इंटरनेट स्पीडा लागून तेमी या स्पर्धेपासून वंचित उरतात। उत्तर कन्नड जिल्ह्यात शिर्शी भितर गांजा सप्लाय करतो एक युवकाक पोलिसांन अटक केली। मूळ हुबळीचो सुनील व हुबळीच्यान गांजा हाडून शिर्शी आणि जिल्ह्याच्या इतर भागात विकतालो। आरोपी खंयच्यान सुमार 2 किलो 700 ग्राम गांजा पोलिसांन जप्त केले। या आरोपी फाटल्यान एक मोठी टोळी आसा आणि तांगेलो शोध चालू आसा। शिर्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केला। राष्ट्रीय हेद्दारी 66 4 पदरी रस्तो जाल्लो आसा। गायी रस्त्यामध्ये येऊन बसतात, तेजेन गाडी चलयतल्याक भरपूर त्रास जाता। तालुक्याच्या अर्गा, चेंड्या, पोस्ट चेंड्या भागा भितर खूप गायी समूहकन येऊन बसतात, तेजेन अपघात जावपाची शक्यता जास्त उरता। सांज जाता जाता गायी समूह वाटेर वता। सकाळी पुराय खावन आयिले गोळे ते येऊन रस्त्याचेरच न्हिदून पडटात। गाडी आयल्यान थंयच्यान उठनात, तांकां गाडीवाल्यान उतोवन घेवन धांवडीत पडटा। जाल्यार अधिकारी लोकांनी हाचे बद्दल लक्ष घालचे म्हूण सार्वजनिक लोकांचो आग्रह आसा। आज उत्तर कन्नडात 106 लोक कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे। कारवारात 11, अंकोला 4, कुमटा 20, होन्नावर 9, शिर्शी 11, भटकळ 6, येल्लापूर 6 आणि मुनगुड 8 लोक कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे। तशेंच 19 लोक बरे जावन डिस्चार्ज झाले। कारवारात 10, अंकोला 16, कुमटा 2, होन्नावर 3, भटकळ 23, शिर्शी 5 आणि हळयाळ 15 लोक बरे जावन डिस्चार्ज झाले। भटकळा भितर एकट्याले मरण झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 4966 लोक कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे। 482 लोक अजूनही उपचार घेती असतात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 53 लोकांले मरण झाले। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोना पासून दूर रावात। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।